जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। कोकणातील पारंपरिक दशावतार लोककलेला 800 वर्षांच्या कालखंडात कोरोनामुळे पहिल्यांदाच बंद ठेवण्याची वेळ आली असल्यानं दशावतार कलाकारांवर कोरोनामुळे उपासमारीची वेळ आली आहे। याबाबत फक्त सरकारच यावर तोडगा काढू शकतं व या कलाकारांना न्याय मिळवून देऊ शकतं असं मत कृषीभूषण MK गावडे यांनी व्यक्त केलं आहे। कोरोनामुळे महाराष्ट्रातील प्रसिद्ध लोककला कोकणची शान असलेले दशावतारी नाट्य कलाकारांवर मोठं संकट ओढवलंय। 1000 ते 1200 नाट्यप्रयोग रद्द झाल्यानं ही परिस्थिती ओढवली आहे। दशावतार नाट्यप्रयोग रद्द झाल्यानं वर्षभर घर खर्च कुठून आणायचा आणि घर कसं चालवायचं असा प्रश्न दशावतार कलाकारांना पडलाय। आता पाहिलं असं ते कोरोनामुळे आम्हा दशावतारी कलाकारांचं जीवन फारच विस्कळीत झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कसं एकच कलाकार असा नाही, आपल्या या कोकणातील बहुतांश कलाकार आहेत। जवळजवळ नाही म्हटले तरी 2-2.5 हजार कलाकार आहेत आणि त्याचप्रमाणे जवळजवळ 70 ते 80 कंपनी रजिस्टर म्हणा किंवा रजिस्टर झाल्याविना अशा कंपन्या आहेत आणि त्या प्रत्येक कंपनीत नाही म्हटले तरी 17-18 कलाकार सगळे म्हणजे सहाय्यकापासून असे कलाकार त्या ठिकाणी असतात आणि जवळजवळ मार्चच्या 17-16 तारीखपर्यंत आम्ही कार्यक्रम केले आणि 22 तारीखपर्यंत हे लॉकडाऊन आल्यामुळे जवळजवळ 3 महिन्याचा कालावधी हा असाच वाया गेल्यामुळे कलाकारांचं फार नुकसान झालेलं आहे। जवळजवळ 91 कार्यक्रम रद्द झाल्यागत झालेले आहे। अजूनही त्याच्यापुढे होणारे असले तरी ह्या कोरोनामुळे ते होऊ शकणार नाही आणि धार्मिक कार्यक्रम वगैरे करू नये, कारण या कोरोनामुळे असे निवेदनं आलेली आहेत। त्याच्यामुळे आम्हा कलाकारांचं फार नुकसान होऊन ते कलाकार आज जवळजवळ पाहिलं असेल तर ज्यावेळी दशावतार कला हे आहे ना, त्यावेळी त्यांना कार्यक्रम ज्यावेळी होतात त्यावेळीच पगार मिळत असतो, नाहीपेक्षा त्यांना काही मिळत नसतं आणि त्यामुळे आज कार्यक्रमच बंद असल्यामुळे त्यांच्या पोट्या पाण्याचे फार हाल झालेले आहेत। तरी याच्याबद्दल शासनाने विचार करावा अशा पातळीवर माझी एक त्यांना विनंती आहे। तसेच अशीच परिस्थिती राहिल्यास दशावतार लोककला जपायची कशी असाही प्रश्न या कलाकारांना पडलाय। 80% पेक्षा जास्त जे कलाकार आहेत हे अत्यंत गरीब कुटुंबातले आहेत। गरीब कुटुंबातले असल्यामुळे या ठिकाणी त्यांच्याकडे ना शेती ना भाती, त्यांचा रोजगार गेले अनेक वर्ष त्यांनी ह्या कलेमध्येच आपल्याला काम करत असल्यामुळे त्यांच्याकडे आज उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही आणि ह्या करोनासारख्या रोगाने ठिकाणी सगळे त्यांचे जे पुढच्या 3 महिन्याचं बुकिंग होतं ते रद्द झालेलं आहे आणि आता थोड्या दिवसात पाऊस सुरू होईल आणि त्याच्यामुळे त्यांचं या वर्षीचं जे काही उत्पन्न आहे, वर्षाचं उत्पन्न, हे लोक 4 महिने काम करतात आणि 12 महिने त्याच्यातनं ॲडजस्टमेंट करतात, परंतु यांची या ठिकाणी आज हे सगळं सीझन सगळा केल्यामुळे आज त्यांच्यावर जीवन मरणाचाच प्रश्न उभा झाला। मला निश्चित खात्री आहे की आज शासन एवढी मोठी मदत करू शकत नाही, तरीसुद्धा शासनाने लवकरात लवकर आज याच्यावर काहीतरी तोडगा काढून जे लोककलावंत आहेत, आम्ही असं म्हणत नाही की फक्त दशावतार, इतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा लावणी कलाकार असतील, पोवाडा कलाकार असतील, पहलवान असतील, अजून काही वेगवेगळ्या ठिकाणी आज लोक करणारे लोक जे आहेत यांना या ठिकाणी हात देण्याची गरज आहे, कारण त्यांना दुसऱ्या कसलंही उत्पन्नाचं साधन नाही ते शेतकरी, नाही त्यांचं कुठे लहान कबाड कष्ट करण्याचं काम, फक्त आणि फक्त याच ह्याच्यावर अवलंबून असल्यामुळे आज लवकरात लवकर शासनाने आज त्यांना मदत केली पाहिजे। कालच आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी लोकांशी संपर्क साधताना बोलले की लोककलावंत आणि पैलवान त्यांना आम्ही काहीतरी मदत करणार। मी सुद्धा त्यांना या ठिकाणी आज पत्र लिहिलेलं आहे की आमच्या दशावताराची ही कला जरी फार महाराष्ट्रात प्रबल नसली तर सिंधुदुर्गात त्याच्यासारखं दुसरं काय नाही। जेव्हा कुठलीही साधनं नव्हती त्यावेळी या ठिकाणी ह्या दशावतार कलेच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन होत होतं। कोकणात 90 ते 100 दशावतार नाट्य मंडळ आहेत। एका दशावतार मंडळाची 90 ते 100 नाट्यप्रयोग रद्द झाले असून साधारणपणे 2500 कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।